धुळेच्या ॲलर्जीने इतकं डोकं जाम झालं होतं आणि नाक जाम झालं होतं की एक शब्दही बोलायची इच्छा नव्हती. म्हणून ते मला बोलले की असंच पाहिजे आणि त्या नादाने तू शांत तरी बसशील, थोडीशी बडबड बंद करशील. बट मी त्यांना बोलले की बिलकुल असं होणार नाही की मी बडबड बंद करेल आणि त्यावर मी एक रामबाण उपाय शोधून काढला. तो म्हणजे ॲलर्जी रक्षक च्यवनप्रज. रोज सकाळी त्याचं सेवन करायचं 1 चमचा आणि त्याने पूर्ण सर्दी, खोकला की कुठल्याही प्रकारची तुम्हाला ॲलर्जी असू द्या, धुळेची वगैरे सगळी गायब होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. त्याचसोबत हे ॲलर्जी रक्षक तूप भेटतं जे नाकामध्ये सोडायचं असतं झोपण्यापूर्वी. त्याने धुळेची जी ॲलर्जी असते ती पण कमी होते. सो एकदा नक्की हे प्रोडक्ट ट्राय करून बघा. આ પ્રોડક્ટનો ઓર્ડર આપવા માટે ગૂગલ પર એલર્જી રક્ષક.com સર્ચ કરો.